आणखी एक मोठी बातमी आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये तुफान पाऊस कोसळतोय आणि यामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झाला आहे। अंबरनाथ ते लोणावळा दरम्यान रेल्वेच्या रुळांवर पाणी साचलंय, त्यामुळे रेल्वे सेवा बंद ठेवण्यात आली आहे। तर 2019 मध्ये ज्या ठिकाणी महालक्ष्मी एक्सप्रेस रुळावर साचलेल्या पाण्यात बंद पडली होती, त्याच ठिकाणी यंदाही पाणी साचलंय। या हा रेल्वे मार्ग शेजारी उल्हास नदी जाते, नदीला पूर आल्यामुळे नदीचं पाणी रुळांपर्यंत आलेलं आहे, त्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी कमी होणार नाही तोपर्यंत लोकल सेवा बंद राहण्याची शक्यता आहे। तर उंबरमाळी आणि कसारा स्टेशन दरम्यान ट्रॅकवर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भरलंय, त्यामुळे तसंच अंबरनाथ आणि बांगणी स्टेशन दरम्यानच्या ट्रॅकवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आलं आहे, त्यामुळे लोकल सेवा थांबवण्यात आली आहे। तर टिटवाळा ते इगतपुरी दरम्यानही रेल्वे सेवा बंद आहे। कसारा घाटात दरड कोसळल्यानं आणि अंबरनाथ पासून पुढे कर्जतच्या दिशेला रुळावर पाणी आल्यामुळे रेल्वे सेवा बाधित झाली आहे। तर मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेच्या 24 लांब पल्ल्याच्या गाड्याही रद्द करण्यात आल्या। आणि याबाबत मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी शिवाजी सुतार यांनी दिलेली माहिती पाहूया। रात्रभर ज्याप्रमाणे मुसळधार पाऊस झाला आणि दोन्ही घाट सेक्शन जे आहेत, लोणावळा घाट सेक्शन, कसारा घाट सेक्शन, इथे बऱ्याच ठिकाणी जे आहे लँडस्लाइड झालेले आहेत, बोल्डर्स पडलेले आहेत, याशिवाय ट्रॅक बऱ्याच ठिकाणी वॉशआउट झालेले आहेत। म्हणजे कसारा सेक्शन मध्ये जर बघितलं गेलं 24 तासांमध्ये 260 mm वरती पाऊस झालेला आहे। लोणावळा सेक्शन मध्ये गेल्या 5 तासांमध्ये जवळपास 127 mm चा पाऊस झालेला आहे। त्यामुळे बिवपुरी कर्जत सेक्शन आहे आणि पूर्ण कर्जत ते लोणावळा हा घाट सेक्शन आहे, ते बऱ्याच ठिकाणी जे आहे ट्रॅकला डॅमेज झालेलं आहे। याशिवाय खडवली, वाशिन, उंबरमाली ही जी नॉर्थ ईस्टची ठिकाणे आहेत, तिथेही बऱ्याच ठिकाणी ट्रॅक वॉशआउट झालेला आहे। जो इगतपुरी घाट सेक्शन आहे, इथेही बऱ्याच ठिकाणी झाडं पडण्याचा ट्रॅकवरती किंवा बोल्डर ट्रॅकवरती येण्याचा हे ट्रॅकला डॅमेज झाल्यामुळे आम्ही टिटवाळा ते इगतपुरी हा सेक्शन ट्रॅफिकसाठी सुरक्षेच्या दृष्टीने जो आहे तो बंद ठेवलेला आहे। याशिवाय जो अंबरनाथ ते लोणावळा सेक्शन आहे हाही ट्रॅफिकसाठी आम्ही बंद ठेवलेला आहे। या ठिकाणी ज्या गाड्या स्टँडर्ड होत्या त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी आमची टीम जी आहे डिव्हिजनल हेडक्वार्टर लेवलची राउंड द क्लॉक त्याला मॉनिटर करत आहे। जिथे आवश्यक त्या ठिकाणी आम्ही राज्य सरकारची मदत घेऊन बसेसची व्यवस्था केलेली आहे, ठिकठिकाणी जे आहेत हेल्प डेस्क उभा केलेल्या आहेत, अनाउन्समेंट करत आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी ट्रेन सध्या उभा आहेत त्या ठिकाणी स्टॉल्स ओपन केले आहेत, केटरिंगची व्यवस्था करत आहोत आणि सर्वात महत्वाची प्रवाशांची सुरक्षा जी आहे त्याकडे आम्ही प्राधान्य दिलेलं आहे।